गोला नाकोत गेला होत गोला नाकोत गेला आत पकत दारात मेल्ला होत गोला नाकोत गेला आत पकत दारात मेल्ला राटह अंशुष पविस मेल्ला रटहा अंशुष पविस मेल्ला चल्लात लीटू कप पिल्ला मनी शेर चुदगे वडे शेरी चाहते संचुकेते चोली उलुकेते चाहते संचुकेते चोली उलुकेते शूर्रे सर्रेते शतरेते हेलेतरेते शेकनेती तलपचेती बिलनेती छानगेती शेकनेती तलपचेती बिलनेती छानगेती तरशपे शटुन्नेती जनरमुचे जामगेती त्राशेती जाबलेती आदुचेती आजगेती त्राशेती जाबलेती आदुचेती आजगेती बादामी बेनगेती बंबाती बड़ोसरेती तलेती गुनी भूतलेती दुर्दानगेती तलेती बुनी बुंतलेती दुर्दानगेती दुर्बाची एकलेती दारतूर चपट्टगेती तगेती तगेती तापगी नर्मगेती तगेती तगेती तापगी नर्मगेती देमीती दिलेती रटकटापेती चाहती संचोकेती छोली भड़केती शूर्य सर्रेती शतरेती हेलेतरेती